त्यासाठी लागणारे साहित्य आहे 1 वाटी तांदूळाचे पीठ, अर्धी वाटी रवा, पाव वाटी गव्हाचे पीठ, 1 वाटी गूळ, 2 चमचे सफेद तीळ, 1 चमचा वेलची पावडर, पाव चमचा हळद पावडर आणि चिमूटभर मीठ। प्रथम गॅसवर एक पातेलं ठेवून त्यात 2 वाटी पाणी घालायचं आहे। पाण्यात चिमूटभर मीठ घालूया। आता गूळ घालून पाण्यात चांगलं विरघळून घ्यायचं आहे। आता तीळ, वेलची पावडर, हळद पावडर, गव्हाचं पीठ घालून ढवळून घ्यायचं आहे। आता रवा आणि तांदूळाचे पीठ घालून मिश्रण चांगलं ढवळून घ्यायचं आहे। मिश्रणावर 5 मिनिटांसाठी झाकण ठेवूया। आता मिश्रण परातीमध्ये काढून घेऊन चांगले मळून घ्यायचं आहे। आता मिश्रणाचा छोटा गोळा हातावर घेऊन लांबट आकार देऊन दोन्ही टोके जोडायचे आहेत। आपण हात जोडतो अशा प्रकारे याचा आकार असतो। अशा प्रकारे मी सर्व बिरडी तयार करून घेतली आहेत। आता गॅसवर मीडियम आचेवर बिरडी तळून घेऊया। दोन्ही बाजूनी छान गोल्डन ब्राउन कलर येईपर्यंत बिरडी तळून घ्यायची आहे। अशाच प्रकारे मी सर्व बिरडी तळून घेतली आहे।